नमस्कार. महाराष्ट्राचा लाडका कवी, काव्ययोग काव्यसंस्था पुणे आयोजित 2026 पर्व दुसरे मी स्पर्धक संतोषी मीराबाई विठ्ठलपुरी कविता घेते. सखी सह्याद्रीची मराठी. मराठी भाषेने प्राकृतांच्या कुशीत जन्म घेतला, सह्याद्रीच्या कुशीत शब्द रुजले. मराठी भाषेने प्राकृतांच्या कुशीत जन्म घेतला, सह्याद्रीच्या कुशीत शब्द रुजले. संस्कृतीचा वारसा यादवांच्या काळात वाढला, मातीच्या गंधात अर्थ सजले. ज्ञानियांच्या ओवीत गोडवा आला, शिवरायांच्या मावळ्यांत गर्जना झाली. ज्ञानियांच्या ओवीत गोडवा आला, शिवरायांच्या मावळ्यांत गर्जना झाली. तुकयाच्या अभंगात भाव उमटला, मराठीने स्वाभिमानाची मशाल पेटवली. कधी आईच्या ओढीचं गाणं, कधी मातीच्या सुगंधाचं स्वप्न. कधी आईच्या ओढीचं गाणं, कधी मातीच्या सुगंधाचं स्वप्न. कधी कोसळलेल्या स्वप्न मनाला उभं करणारं शब्दांचं रत्न. महाराष्ट्राचं गणगोत, मराठीची शिदोरी, विदर्भाचं आपलंपण, वऱ्हाडची खुमारी. कोकणाचा श्वास जिवंत श्वासाळ आणि शिस्त ही आपलीच पुणेरी. शेतकऱ्याच्या घामात आईच्या लोरीत सण उत्सव सर्व काही मराठीत. शेतकऱ्याच्या घामात आईच्या लोरीत सण उत्सव सर्व काही मराठीत. कोणाच्या हसण्यात कोणाच्या रडण्यात सुख दुःख शब्द सह्याद्रीच्या संस्कृतीत. सह्याद्री शिकवते उभं राहणं, वादळातही न डगमगणं. सह्याद्री शिकवते उभं राहणं, वादळातही न डगमगणं. मराठी शिकवते माणुसकी, सत्य धैर्याने समोर जाणं. मराठी अभिमानाची पाखरं सह्याद्रीच्या छायेत वाढली. मराठी अभिमानाची पाखरं सह्याद्रीच्या छायेत वाढली. शब्द साठा टिकून अपार धावत्या युगात वाट काढली. माझं हसणं माझं रडणं माझं स्वप्न स्वाभिमान मराठी. माझं हसणं माझं रडणं माझं स्वप्न स्वाभिमान मराठी. मी आयुष्यभर जपेल तिला, कारण माझी मायबोली मराठी. इथे शब्द लिहिले जात नाही तर ते जगले जातात. इथे फक्त शब्द लिहिले जात नाही तर ते जगले जातात. एक हृदयात वेगळं घर करतात. सह्याद्रीचा परिवार आम्ही मायबोली मनापासून जपतात. भविष्य घडविताना नव्या वाटा परंपरेचा धरूया हात. भविष्य घडविताना नव्या वाटा परंपरेचा धरूया हात. नको विसरायला सह्याद्रीचा कणा, कारण आजही मनाला मराठी शब्दांची साथ. कवी कधी एकटा नसतो, त्याच्या लिखाणात सुवर्णपरी अक्षरे उमटतात. कवी कधी एकटा नसतो, त्याच्या लिखाणात सुवर्णपरी अक्षरे उमटतात. श्रवणाचा आस्वाद एवढा गोड असतो, जणू मोत्यापरी मुखातून शब्द फुटतात. जणू मोत्यापरी मुखातून शब्द फुटतात. धन्यवाद.